कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मंत्री नितेश राणे यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणीत लावलेल्या धडाक्याप्रमाणेच आंबा बागायतदारांचे फळपीक विम्याचे रखडलेले पैसे आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं मत उबाटा शिवसेनेचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख रुपेश शिरावळे यांनी व्यक्त केलं आहे. आज खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये मंत्रिपद मिळालं, नितेश राणे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात वाजत गाजत त्यांचं स्वागतही झालं. आज सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पक्षाची होते. चांगली गोष्ट आहे. पक्षाने जबाबदारी दिली आणि ते जोरात कामाला लागले. परंतु दुसरी गोष्ट, ज्या जनतेने निवडून दिलं, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचं आपण काहीतरी देणं लागतो. त्यामुळे मला आनंद झाला असता की येतानाच जर मंत्रिपदामुळे किंवा महाराष्ट्र सरकारमुळे आज खऱ्या अर्थानं इथले फळपीक विम्याचे पैसे आंबा बागायतदारांचे गेली 6 महिने रखडलेले आहेत. पूर्वीसुद्धा शिंदे सरकार होतं, आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत. आज महिना होऊन गेला मुख्यमंत्री होऊन, तरीसुद्धा ह्या सरकारने आज शेतकऱ्यांचे किंवा शेतकऱ्यांबद्दल फक्त नेहमी आपुलकी बोलून दाखवलेली आहे, परंतु काम कुठचं केलेलं नाही. खावटी खर्चाचा विषय असेल तोही पेंडिंग आहे. आणि अशा तऱ्हेचं मला वाटतं की ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक मंत्रिपद नितेश राणेसारख्या एका युवा नेत्याला मिळतं, तेव्हा त्यांनी काहीतरी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. परंतु एकीकडे पक्षाची नोंदणी, पक्ष सदस्याची नोंदणी, एकीकडे वाजत गाजत मोठ्या धामदाटात, ह्या सगळ्या ह्याच्यात नेमकं काय तुम्ही सांगू इच्छिता सिंधुदुर्गाला? की विकासाकडे आपण घेऊन जाणार आहोत की इथं फक्त भाजपमय करायचं आहे? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की एकीकडे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्गाचा विकास होणं गरजेचं आहे. विकासाला इथल्या जनतेच्या सिंधुदुर्गाचा जर भला असेल तर मंत्र्याकडे कुठच्याही पक्षाचा मंत्री असेल तर तिथे मी जायची माझी तयारी आहे. पण विकास होणं गरजेचं आहे. बघा, मी मगाशी काय म्हटलं, त्यांच्याकडे पक्षाने जबाबदारी दिली, पक्षाने त्यांना मंत्रिपद केलं, चांगली गोष्ट आहे ना. पक्ष वाढवत आहे, सदस्य नोंदणी होते, चांगली गोष्ट आहे. परंतु जे सिंधुदुर्गासाठी आपल्याला मंत्रिपद मिळालं आहे त्याचा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना झाला पाहिजे, युवकांना झाला पाहिजे. मग येताना तुम्ही मंत्रिमंडळातून येतानाच ज्यावेळी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं आहे, तुमची सदस्य नोंदणी ज्या पद्धतीने पक्षात आहे त्या पद्धतीने प्राधान्याने जे गेली 6 महिने फळपीक विम्याचे पैसे, आंबा बागायतदारांचे पैसे आहेत ते सुद्धा येताना घेऊन झालं असतात तर खऱ्या अर्थानं अधिक चांगलं झालं असतं, अधिक बरं वाटलं असतं, चांगलं वाटलं. इथल्या सिंधुदुर्गातल्या जनतेला सुद्धा चांगलं वाटलं असतं. म्हणजे ते मात्र अजून 1 महिना झाला तरी अजून प्रलंबित आहे. तर ह्या गोष्टी कुठंतरी खटकणाऱ्या आहेत. म्हणून मी आज इथे बोलून दाखवलं. म्हणजे आज जर विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे गेलं तर विमा कंपनीचे अधिकारी काय सांगतात की सरकारचा म्हणजे राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो अजून जमा व्हायचा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नाही. मग हे जर सत्य परिस्थिती असेल तर लवकरात लवकर राज्य सरकारने हिस्सा आपला जमा करावा, शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मी आता पहिलं सांगितलं ना, आजची माझी पहिली पत्रकार परिषद आहे, त्यानिमित्तानं मी त्यांच्या निदर्शनात आणून देतो आपल्या माध्यमातून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.